विद्यार्थी मित्रांनो, सह्याद्री ट्युटोरियल्समध्ये तुमचं स्वागत आहे। रोटेशनल डायनॅमिक्स या टॉपिक मधले अतिशय महत्त्वाचे 3 क्वेश्चन्स मी आता घेणार आहे। ओके, याच्या अगोदर आपण पॅरलल ॲक्सेस थेरम जे मोस्ट इम्पॉर्टंट होते तुम्हाला एक्सप्लेन केलंय आणि माझा प्रयत्न काय असणार आहे थोडक्यात सांगतो की मला बोर्डची तयारी परफेक्ट करून घ्यायची आहे। पण ती करत असताना जे फॉर्म्युला वापरतोय आपण ते सीईटी साठी सुद्धा उपयोगी आहेत हे लक्षात ठेवा। मग वेळ न घालवता तुम्हाला पटकन सांगतो की कायनेटिक एनर्जीचं जे एक्सप्रेशन आहे हाफ आय ओमेगा स्क्वेअर, टॉर्कचं एक एक्सप्रेशन आहे आय इंटू अल्फा, अल्फा म्हणजे अँग्युलर ॲक्सिलरेशन आणि अँग्युलर मोमेंटमचं एक्सप्रेशन आहे आय ओमेगा। मी तुम्हाला सांगू का हे तिन्ही प्रश्न 10 ते 15 मिनिटात मी तुमच्याकडून क्लिअर करून घेतो। ओके, आणि अतिशय सोपे आहेत, लक्षात घ्या, अतिशय सोपे आहेत। मग आपण पहिल्यांदा फिगर ड्रॉ करूया, लक्ष द्या। या तिघांच्या एक्सप्रेशन मध्ये तुम्हाला एक रिजिड बॉडी घ्यावी लागेल, ती रोटेट होते, तो ॲक्सिस ऑफ रोटेशन दाखवावं लागेल, ती अँटी क्लॉकवाईज रोटेट करते असं दाखवूया आपण। आता पहिल्या प्रश्नाचा विचार करूया। इथं कायनेटिक एनर्जीचं एक्सप्रेशन हवं आहे, म्हणजे मी इथं लिहितो ओमेगा। असं डिझाईन पण काढता येईल बरं का, लक्षात घ्या, ह्याला अशा लाईन्स पण काढता येतील। आता बाकीचं काही येतच नसेल तर मग हेच डिझाईन करत बसतात बरीचशी मुलं बरं का। तुम्हाला आठवतंय का लहानपणी जेव्हा सायन्सचा पेपर असायचा ना, मला अजून आठवतंय ते टक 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 ते आमिबा वगैरे असायचं ना, तसले बरीचशी मुलं टाइमपास करताना दिसायचे। तो मुद्दा जाऊ दे बाजूला, इकडं बघा। आता बघा फिगर कंप्लीट झाली। फिजिक्समध्ये फिगरच इम्पॉर्टंट आहे। मी काय करतोय, ही जी रिजिड बॉडी आहे ना त्याचे स्मॉल पार्टिकल्स असे घेतोय। इथं जो पार्टिकल आहे त्याचं मास मी m1 आहे असं अज्युम करतोय आणि या ॲक्सिस ऑफ रोटेशन पासून त्याचं डिस्टन्स r1 आहे आणि त्याची वेलॉसिटी v1 आहे असं म्हणूया आपण। सिमिलरली मी आता काय करतो, इथं घेत नाही पार्टिकल, इथंच दाखवतो। हा दुसरा पार्टिकल आहे m2 राईट अँगल, त्याची वेलॉसिटी v2 आणि डिस्टन्स कोण आहे r2। मग तसं याला mn जर म्हणलं तर इथं वेलॉसिटी vn येणार आणि डिस्टन्स कोण आहे सांगा rn। ठीक आहे, मग तेच आपण लिहूया ना। बघा, कन्सिडर अ रिजिड बॉडी रोटेटिंग विथ कॉन्स्टंट अँग्युलर वेलॉसिटी अबाउट एन ॲक्सिस विच पासेस थ्रू पॉइंट O ॲज शोन इन द फिगर। हे वाक्य पाठ करू नका। कन्सिडर अ रिजिड बॉडी, किंवा बघा मी सिंपल सांगतो, कन्सिडर अ रोटेटिंग रिजिड बॉडी as shown in the figure, body as shown in figure। बास एवढं लिहिलं तरी चालेल, लक्षात घ्या। ठीक आहे, लक्षात आलं तुमच्या। आता सपोज म्हणूया आपण, बघा सपोज काय करतोय, सपोज बॉडी इज मेड फ्रॉम n नंबर ऑफ पार्टिकल्स म्हणूया, n नंबर ऑफ पार्टिकल्स। ठीक आहे, as shown in figure म्हणूया आपण, ॲट शोन इन फिगर। लेट मग m1, किंवा आपण एक इथं सेंटेन्स पुढे कंप्लीट करूया का, मी तोंडी सांगतो बघा। सपोज बॉडी इज मेड फ्रॉम n नंबर ऑफ पार्टिकल्स हॅव्हिंग मासेस, हॅव्हिंग इथं लिहितो मी, हॅव्हिंग मासेस m1, m2 डॉट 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 mn situated at a distance r1, r2, rn respectively from axis of rotation, मी जरा फास्ट लिहितोय, तुम्ही समजून घ्या। ऍक्च्युली का लिहून देतो तुम्हाला ते पण सांगतो, कारण तिन्ही प्रश्नाला हेच लिहावं लागणार आहे। ओके, त्यामुळं तुम्हाला एक लक्षात पण आलं का, पाठ करायची काही गरज नाही आहे। आत्ताच 10-15 मिनिटात हे तुमचे तिन्ही प्रश्न क्लिअर व्हायला पाहिजेत बरं का। बघा आता हे लिहिलं आपण, सगळं झालंय आपलं। आता लेट म्हणूया आपण, लेट ओमेगा म्हणजे अँग्युलर वेलॉसिटी, ओके। आता फॉर अ पार्टिकल हॅव्हिंग मास m1, त्याची वेलॉसिटी काढूया, v1 इक्वल्स टू r1 ओमेगा, v1 इक्वल्स टू काय r1 ओमेगा। मग देअरफॉर कायनेटिक एनर्जी, किंवा ई बद्दल लिहूया, ई म्हणजे कायनेटिक एनर्जी, मग E1 येणार आहे। कायनेटिकचा फॉर्म्युला काय असतो, हाफ m1 v1 स्क्वेअर। मग कायनेटिक एनर्जी इक्वल्स टू काय येणार, हाफ m1 v1 म्हणजे याचा स्क्वेअर म्हणजे काय येणार r1 स्क्वेअर ओमेगा स्क्वेअर। ओमेगा का कॉन्स्टंट आहे। एवढं झालं की सिमिलरली म्हणूया आपण फक्त E2 इज गिवन बाय, ऍक्च्युअली हे आपण असंही करू शकतो बरं का,
V1 V2 V3 Vn. मग तसं केलं तरी चालू शकतं बरं का. मग फॉर पार्टिकल हॅव्हिंग मास M1 V1 इक्वल्स टू सिमिलरली V2 V3 चालू शकतंय असं लिहिलं तरी चालेल. सिमिलरली मग E2 काय येणार हाफ M2 R2 स्क्वेअर ओमेगा स्क्वेअर आणि डॉट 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 En इक्वल्स टू लिहूया हाफ Mn Rn स्क्वेअर आणि ओमेगा स्क्वेअर. ठीक आहे, हे सगळं लिहिलं आपण. नंतर आपण लिहूया काय माहिती आहे का की टोटल कायनेटिक एनर्जी इज गिवन बाय ET म्हणूया दॅट इक्वल्स टू काय येणार E1 प्लस E2 आणि प्लस काय सांगा En. म्हणजे या व्हॅल्यू तिथं पुट कराल तुम्ही. मग E1 ची व्हॅल्यू काय येणार आहे हाफ M1 R1 स्क्वेअर ओमेगा स्क्वेअर हाफ M2 R2 स्क्वेअर ओमेगा स्क्वेअर. पुढं डॉट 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 प्लस करून डॉट डॉट द्या आणि मी खाली लिहितो हाफ Mn Rn स्क्वेअर आणि ओमेगा स्क्वेअर. कॉमन काय निघतं रे, प्रत्येकातून हाफ कॉमन निघतंय ते मी अगोदर काढतो. मग आत काय शिल्लक राहील M1 R1 स्क्वेअर M2 R2 स्क्वेअर आणि डॉट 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 Mn Rn स्क्वेअर. पण ओमेगा स्क्वेअर सुद्धा मी कॉमन काढलंय. बघा स्टेप्स तुमच्या लक्षात आलं का. फक्त लिनियर व्हेलॉसिटी इज गिवन बाय म्हणा वाटल्यास त्याच्यावरून कायनेटिक एनर्जी काढली. सिमिलरली E2 E3 En काढलं लक्षात घ्या. ओके, आणि आता समजून घ्या महत्वाचं. बघा M1 R1 M2 R2 Mn याला मी अल्जेब्रिक सम म्हणू शकतो. मी MI स्क्वेअर आणि I ची व्हॅल्यू 1 to n असं लिहू शकतो आणि ओमेगा स्क्वेअर. मग स्क्वेअर ब्रॅकेटमध्ये जे आहे तेच तर मोमेंट ऑफ इनर्शिया आहे. तीच तर I ची व्हॅल्यू आहे. मग झालं ना, प्रूफ मिळालं की आपल्याला. मग कायनेटिक एनर्जी इक्वल्स टू हाफ I ओमेगा स्क्वेअर आलं का लक्षात. कायनेटिक एनर्जीचं एक्सप्रेशन परफेक्ट लक्षात आलं तुमच्या. आता सगळ्यात महत्त्वाचं मी इथं काय लिहितोय बघा. कायनेटिक एनर्जीचा फॉर्म्युला आहे हाफ I ओमेगा स्क्वेअर. चला मी याला I न डिवाइड करतो, I न मल्टिप्लाय करतो. म्हणजे मला डिनॉमिनेटरमध्ये ट्वाइस I मिळालं, पण न्यूमरेटरमध्ये काय मिळालं I स्क्वेअर ओमेगा स्क्वेअर. I स्क्वेअर ओमेगा स्क्वेअर म्हणजे L स्क्वेअर. म्हणजे कायनेटिक एनर्जीचा हा सुद्धा फॉर्म्युला आहे. 2013चा पेपर जर काढून बघितला ना मग तुमच्या लक्षात येईल. त्यात त्यांनी दिलंय शो दॅट रोटेशनल कायनेटिक एनर्जी इज गिवन बाय L स्क्वेअर अपॉन 2I. आता मुलांचा फॉर्म्युला हा पार्ट असतो, त्यांना ते लक्षात, त्यांना वाटतं अरे हे तर कुठलं वेगळं एक्सप्रेशन आहे. पण नाही बाळांनो, थोडंसं चेंजेस करायचे हे लक्षात घ्या. मग कायनेटिक एनर्जीचं ओके झालं. नंतर मी घेणार आहे टॉर्कचं एक्सप्रेशन. लक्षात घ्या, मी ह्याच्या पुढचा पार्ट इथंच करून दाखवणार आहे तुम्हाला, तर लक्षात घ्या. आता टॉर्क म्हणजे तुम्हाला माहिती आहे मोमेंट ऑफ कपल वगैरे सगळं ठीक आहे. टॉर्कचा फॉर्म्युला कोण आहे रे I इंटू अल्फा. टॉर्कचा फॉर्म्युला काय I इंटू अल्फा. मी काय करतोय बघा फॉर अ पार्टिकल हॅव्हिंग मास M1 त्याच्यासाठी मी A1 ची व्हॅल्यू काढतोय R1 अल्फा. A1 ची व्हॅल्यू काय आहे R1 अल्फा. A2 ची व्हॅल्यू सिमिलरली R2 अल्फा आणि डॉट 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 An ची व्हॅल्यू Rn अल्फा. म्हणजे हे ऍक्सिलरेशन आहे, हे ऍक्सिलरेशन आहे, हे लक्षात घ्या. ठीक आहे. आता मी पुढे काय करणार आहे की फोर्सची व्हॅल्यू. ठीक आहे, फोर्स इज गिवन बाय हा बघा अगदी पुस्तकाप्रमाणे लिहायचं असं काय नाही. मी असं लिहितोय F1. फोर्स म्हणजे काय मास इंटू ऍक्सिलरेशन ना. म्हणजे काय येणार M1 A1 म्हणजे M1 R1 अल्फा. फक्त लिहा हे F1 आहे बरं का. फक्त काय लिहा सिमिलरली मग F2 म्हणजे काय येणार M2 R2 अल्फा आणि असं डॉट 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 दाखवा. Fn म्हणजे येणार आहे Mn Rn अल्फा. ओके, एवढा पार्ट झाला. आता टॉर्क इज गिवन बाय असं लिहूया की टॉर्क, हे टॉर्क क्यू असं वाचू नका बरं का. टॉर्क इज गिवन बाय. मग टॉर्क काढण्यासाठी लक्षात घ्या की तुम्हाला ऍक्च्युली R1 क्रॉस F1, मी क्रॉस वगैरे लिहित नाही, F1 ला R1 न मल्टिप्लाय करायचं आहे. ठीक आहे, F1 ला कशाला सांगा R1. मग तुमचा F1 बघा, त्याला जेव्हा तुम्ही R1 न मल्टिप्लाय करणार, ऑलरेडी इथं R1 आहे, R1चा काय होणार आहे स्क्वेअर. म्हणजे टॉर्क 1 ची व्हॅल्यू येणार आहे M1 R1 स्क्वेअर अल्फा. टॉर्क 2 ची व्हॅल्यू येणार आहे M2 R2 स्क्वेअर अल्फा आणि सिमिलरली टॉर्क n ची व्हॅल्यू येणार आहे Mn Rn स्क्वेअर अल्फा. नंतर तुम्ही लिहिणार काय सांगा, मी आता तोंडी सांगणार आहे. टोटल टॉर्क इज गिवन बाय, सगळ्यांची काय होणार ऍडिशन, सगळ्यातून कॉमन काय निघणार अल्फा. स्क्वेअर ब्रॅकेटमध्ये काय येणार
m1r1² प्लस m2r2² प्लस डॉट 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 mn_rn². पण मगाशी मी दाखवल्याप्रमाणे त्याला अल्जेब्रिक सम मध्ये लिहू शकता ना. म्हणजे जेव्हा तुम्ही टॉर्क काढणार, जेव्हा तुम्ही लिहिणार तेव्हा असं लिहिणार ना अल्जेब्रिक सम mi_r_i², i ची व्हॅल्यू 1 to n आणि ही अल्फा. बरं ही व्हॅल्यू i ची आहे ना मोमेंट ऑफ इनर्शियाची. मग टॉर्क इक्वल्स टू झालं का i अल्फा. दुसरा क्वेश्चन पण मी क्लिअर केला लक्षात घ्या तुमचा. पण टॉर्कच्या एक्सप्रेशन मध्ये पण असंच लिहायचं आहे, फक्त इथं अल्फा काढा डायग्राम मध्ये. आलं का ध्यानात? ओके. आता तिसरा प्रश्न तुमचा होमवर्क आहे, मी तुम्हाला सांगतो. फिगर हीच काढणार, परत इथं ओमेगा लिहिणार आहे, बरोबर आहे. हे सगळं लिहिणार आहे तसं. फॉर अ पार्टिकल हॅव्हिंग मास m1 म्हणणार आहे आणि तुम्ही काढणार आहे लिनियर मोमेंटम. किंवा पहिल्यांदा सांगतो, फर्स्ट स्टेप काढा v1 r1 ओमेगा. नंतर काढा लिनियर मोमेंटम m1 v1 म्हणजे m1 r1 ओमेगा. ओके. आणि नंतर काढा अँग्युलर मोमेंटम म्हणजे याला r1 न मल्टिप्लाय करायचं आहे म्हणजे m1 r1² ओमेगा. आलं का? जसं टॉर्कला होतं m1 r1² अल्फा, तसं इथं m1 r ओमेगा येणार आहे. मग L1 काढलं, L2 L3 Ln काढा. नंतर सगळ्यांची काय करा ॲडिशन, त्यातनं कॉमन काय काढा ओमेगा. स्क्वेअर ब्रॅकेट मिळेल त्याला असं कन्वर्ट करा. ती असेल कुणाची व्हॅल्यू सांगा, आय ची व्हॅल्यू. थोडंसं फास्ट झालंय माझ्याकडून, लक्षात घ्या. ओके, फास्ट झालंय. पण मला सांगायचं काय की रोटेशनल डायनॅमिक्सची एक प्लेलिस्ट मी तयार केलेली आहे, डिस्क्रिप्शनमध्ये चेक करा. त्यात मी अँगल ऑफ बँकिंग, ओके, कोनिकल पेंडुलम थोडासा जुना व्हिडिओ आहे तो पण मी घेतलाय. त्यात लकीली सिंपल पेंडुलम सुद्धा त्यात इन्क्लूड केलाय. त्याच्यानंतर हा प्रश्न, त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो पॅरलल ॲक्सिस थेरम. आणि अजून मी काय करणार आहे, सगळं बघा थेअरीचे क्वेश्चन्स मला डेरिव्हेशन्स अगोदर घ्यायचे. एकदा का ते झाले की नंतर न्यूमेरिकल्स तुम्हाला मिळणार आहेत. तेव्हा डिस्क्रिप्शन मधल्या लिंक चेक करा बाळांनो. ते व्हिडिओ तुम्ही बघाच, तुमचे उपयोगी आहेत. आणि प्लेलिस्ट पण मी अपडेट करतोय, पण ऑलरेडी थोडी प्लेलिस्ट मोठी असली तरी बघा. इंटिग्रेशन, डेरिव्हेटिव्ह, प्रत्येक पॉइंटवरती क्वेश्चन्स आहेत हे लक्षात घ्या. ठीक आहे मित्रांनो, मग करा अभ्यास. बेस्ट ऑफ लक. धन्यवाद.